दिवाळी म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि दिव्यांचा सण. दिवाळी म्हटली की आपल्या समोर सर्वात आधी येतं ते म्हणजे कंदील, पणत्या, तोरणं आणि आकाशात फुटणारे ते रंगीबेरंगी फटाके. दिवाळी म्हणजे दारोदारी काढलेल्या रांगोळ्या. दिवाळी म्हणजे घरोघरी बनवले जाणारे फराळ. दिवाळी म्हणजे फटाके, प्रकाश, नवनवीन वस्तू आणि दिवाळी म्हणजे अमावस्या. हो, दिवाळी हा असा सण आहे जो नेहमी अमावस्येच्याच दिवशी येतो आणि हे आपल्याला विसरून चालणार नाही. आज मी तुम्हाला असाच एक किस्सा सांगणार आहे जो कोकणात एका मुलासोबत घडला होता. गोविंद. या गोष्टीत वापरलेलं गोविंद हे नाव हे मी मुद्दामून काल्पनिक वापरलं आहे. गोविंद हा दिवाळी निमित्त त्याच्या फॅमिली सोबत त्याच्या गावी गेला होता. तसं तर त्याचं अधूनमधून गावी जाणं हे चालूच असायचं. त्यामुळे गावची घरं, रस्ते हे त्याला ओळखीचे झाले होते. ती दिवाळीच्या एक दिवस आधीची रात्र होती. गोविंद हा एकटाच फटाके आणायला म्हणून घरातून निघाला होता. रात्रीचे 8 वाजले होते. गोविंद वाडीतून बाहेर येण्यासाठी पांदणीतून चालत होता. काही वेळातच तो त्यांच्या वाडी बाहेर आला. गोविंदने पाहिलं तिथे समोरच रस्त्याकडेला एक फटाक्यांचं दुकान होतं. त्याला ते बघून फार बरं वाटलं. नाहीतर त्याला फटाक्यांसाठी गावच्या बाजारात नाहीतर गावाबाहेरच्या भागात जावं लागलं असतं. वेळ वाचला म्हणून तो खुश होता. गोविंद त्या दुकानाजवळ गेला. ते दुकान तात्पुरत्या स्वरूपाचं म्हणजेच एका स्टॉलच्या रूपात होतं. त्याने पाहिलं तर तिथे एक आजोबा बसले होते. आजोबा, बरं झालं हा तुम्ही इथे फटाक्यांचा स्टॉल टाकला, तो नाहीतर उगाच लांब जावं लागलं असतं मला. गोविंदच्या या वाक्यावर ते काहीच बोलले नाहीत. ते तसेच लाकडी बाकावर बसून एकटक शून्यात पाहत होते. स्वतःच्याच विचारात असतील म्हणून गोविंदही काहीच बोलला नाही. त्याने हवे असलेले तिथले फटाके घेतले आणि ते त्या काकांना दाखवून तो बोलू लागला. काका, हे बघा, याचे किती झाले? तो माणूस अजूनही तिथे तसाच शांत बसून होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलेच भाव दिसत नव्हते. अहो काका, मला उशीर होतोय. त्यांच्याकडून अजूनही कसलाच प्रतिसाद येत नव्हता. म्हणून मग गोविंद जरा स्पष्टच म्हणाला, काका, मीही याचे अंदाजे 500 रुपये ठेवून जातोय. बाकी मी उद्या सकाळी जेव्हा अजून फटाके घ्यायला येईन तेव्हा हिशोब करू. असं सांगून तो त्याच्या घरी जायला निघाला. लांबवर 2 मुलं एका बाईकवर बसून हा सगळा प्रकार आश्चर्याने पाहत होती. ती त्यांच्याच वाडीतील मुलं होती. आठवण असावी म्हणून गोविंद त्यांनाही सांगून गेला, मी तिथे 500 रुपये ठेवलेत हा, सांगा त्यांना. गोविंद घरी येताच त्याला त्याचा गावचा भाऊ म्हणू लागला, अरे गोविंद, तू इतक्या लवकर आलास पण बाजारात गेलासच नाही की काय? नाही रे, आपल्या वाडी बाहेर एका आजोबांनी त्यांचा फटाक्यांचा स्टॉल लावलाय, तिथूनच आणलेत मी हे फटाके. आजोबांनी? गोविंदच्या भावाने जरा आश्चर्यानेच विचारलं. हो रे, बिचारे कसल्या तरी विचारात हरवले होते. गोविंदच्या भावाने लगेचच गोविंदला त्याने आणलेले फटाके दाखवायला सांगितलं. गोविंदने त्याला पिशवी उघडून दाखवली आणि दोघे विजेचा धक्का लागावा तसे एकमेकांकडे पाहतच राहिले. गोविंदच्या पिशवीत फक्त दगड, माती आणि पालापाचोळा भरला होता. गोविंदला तर यावर काय बोलावं हेच कळत नव्हतं. त्याने त्या माणसाला याचे 500 रुपये दिले होते. गोविंद तसाच काहीही न बोलता घराबाहेर पडला. पण यावेळी त्याच्या पाठून त्याचा भाऊही आला होता. गोविंद वाडीच्या बाहेर त्या मोकळ्या रस्त्याकडे भीतीयुक्त नजरेने पाहू लागला. तिथे ना कोणता स्टॉल होता, ना कोणता म्हातारा. गोविंदचे हातपाय गार पडले होते. हे त्याच्यासोबत नेमकं काय घडत होतं? तो धावतच त्या जागी जाऊन पोहोचला. पाहतो तर काय, तिथे एका दगडाखाली त्याने ठेवलेले 500 रुपये होते. तेव्हा अजून एक गोष्ट गोविंदच्या लक्षात आली, ती म्हणजे ती मुलं. त्याने पाहिलं ती मुलं अजूनही तिथेच एका बाईक जवळ उभी होती. याचा अर्थ त्या मुलांनी त्या आजोबांना नक्कीच पाहिलं असणार. गोविंद त्याच्या भावासोबत त्या मुलांजवळ जाऊन पोहोचला. तो त्यांना त्या आजोबांबद्दल विचारू लागला. पण त्यांच्या तोंडून त्याने जे काही ऐकलं याने त्याला आता वेळ लागायचंच बाकी होतं. ती मुलं सांगत होती. गोविंद तिथे जाऊन तिथली माती, दगड, पालापाचोळा त्याच्या स्वतःच्या हाताने एका पिशवीत गोळा करत होता आणि त्याने स्वतः तिथे ते पैसेही ठेवले. एवढंच नाही तर इथून जाताना तसं तो त्यांना सांगूनही गेला होता. गोविंदच्या भावाने हा विषय तिथेच थांबवला. तो गोविंदला घरी घेऊन आला.
संपूर्ण रस्ता गोविंद त्याच्या भावाला समजावण्याचा प्रयत्न करत होता की त्याने खरंच त्या माणसाला तिथे पाहिलं होतं. त्याला कोणताही भास झाला नव्हता. पण गोविंदचा भाऊ एका वेगळ्याच काळजीत पडला होता. गोविंदला घरी आणल्यावर तो त्याला सांगू लागला, तू जे काही पाहिलंस ते कदाचित खरंही असू शकतं. एक आजोबा खरंच या गावात दिवाळीला, गणपतीला फटाक्यांचा स्टॉल लावायचे, कधी वाडी बाहेर तर कधी बाजारात. पण 2 वर्षापूर्वी असा काही भयानक प्रसंग घडला की त्यांच्या फटाक्यांच्या स्टॉलला अचानक आग लागली. ते आत बसले असल्याने त्यांना तिथून लवकर बाहेर येता आलं नाही आणि ते या दुर्घटनेत प्रचंड भाजले गेले. त्यांना लगेचच सरकारी दवाखान्यात हलवण्यात आलं. पण 8-10 दिवस तिथे उपचार घेतल्यानंतर त्यांचा दुर्दैवी अंत झाला. ते या गावात राहणारे नव्हते. आम्ही सगळे तर हा प्रसंग विसरूनही गेलो होतो. पण आज ज्या प्रकारे तू त्या फटाके विकणाऱ्या आजोबांचा उल्लेख केलास आणि मी क्षणभर घाबरूनच गेलो. ते त्याच आजोबांचं भूत नसेल? हे सगळं खरंच विचार करायला लावणारं होतं. कारण तो प्रसंग गोविंदच्या भावाला आणि त्या गावच्या लोकांना माहीत होता. हा जर गोविंदला झालेला भास होता तर मुंबईत राहणाऱ्या गोविंदला यातील काहीच माहीत नसताना त्याला ते फटाके विकणारे आजोबा दिसणं हे फार भयंकर होतं. दिवाळीच्या आधीची रात्र. तिची दिवाळीची सगळी तयारी करून झाली होती. लाडू, करंज्या, शंकरपाळ्या, चकल्या, तिच्या लाडक्या आरूला ज्या ज्या गोष्टी आवडायच्या त्या सगळ्या गोष्टी तिने अगदी मन लावून केल्या होत्या. तिने त्याच्यासाठी नवीन कपडे, नवीन शूज, नवीन घड्याळ सगळं काही खरेदी केलं होतं. तो जवळपास 1 वर्षाने तिला भेटायला तिच्या घरी येणार होता. ती आज जागीच होती. रात्रीचे 12 वाजले होते. काही ठिकाणी दूरवर फोडल्या जाणाऱ्या फटाक्यांचा आवाज तिच्या कानांवर अस्पष्ट ऐकू येत होता. पण तिचे कान वेगळ्याच गोष्टीसाठी आसुसले होते. तिच्या आरूच्या त्या गोड आवाजासाठी. तिचे डोळे दारावर खिळून होते. जसजसा वेळ निघून जात होता तसतशी ती रडवेली होत होती. तिचं ऊर भरून जात होतं. पण तिचं मन तिला समजावत होतं, धीर धर, तो येईल, तो नक्की येईल. इतक्यातच तो गोड आवाज तिच्या कानावर पडला ज्यासाठी तिचे कान आसुसले होते. आई. तशी ती जागेवरची उठून बसली. दारातून त्याचे ते नाजूक पाय घरात पडताच तिच्या आसवांचा बाण फुटला. तिने तिचे दोन्ही हात 2 बाजूला मोकळे करून तिच्या आरूला आपल्या मिठीत घेतलं. ती त्याच्या गालावर, डोक्यावर, हातावर पाप्या देत होती. मला माहीत होतं तू येणार, माझं मन मला सांगत होतं, असं म्हणत तिने पुन्हा एकदा त्याला आपल्या उराशी धरलं. बाळा, हे बघ, तुझ्या आईने तुझ्यासाठी काय काय केलं आहे. तुला आवडणारा सगळा खाऊ, तुझ्यासाठी नवीन कपडे, नवीन वस्तू. आरवही ते सगळं पाहून खूप खुश झाला होता. तो त्या घरात अक्षरशः उड्या मारत होता. तेव्हाच त्याला काहीतरी आठवलं. तसा तो आईला म्हणाला, आई, तू माझ्यासाठी फटाके नाही आणलेस? तसा त्याच्या आईचा आनंदाने खुललेला चेहरा अचानकच पडला. तिने तिच्या बाळाला स्वतःकडे ओढलं. त्याला घट्ट मिठी मारत ती म्हणाली, नाही बाळा, मागच्या वेळी माहिती आहे ना फटाक्यांमुळे काय झालं होतं ते? तिच्या डोळ्यातून चटकन पाणी निघालं. तिची नजर वर भिंतीवर गेली. तिथे आरूचा हार घातलेला फोटो अडकवला होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.